आता पुढे जाऊन दाखव. गवत जरा मागेच उतरवायला लागलं कारण की इथे आपलं बेड आहे, तर बेड्यातून गाडी काय आतमध्ये येणार नाही म्हणून तिकडेच उतरवलंय आणि तिकडचं आता इकडे मग शिफ्ट करू. ही एकच गाडी आली, अजून एक येणार आहे, म्हणजे ह्यांचीच येणार, परत एक ट्रिप मारणार आहे. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं प्रज्ञा स्टुडिओमध्ये यूट्यूब चॅनल. सुयोग पण गाडी बरोबर गेले. पहिले एक ट्रिप आली तर ते स्वतःच घेऊन आले, कारण जिथे गवत काढून ठेवलं आहे ना तिकडे ते भरून वगैरे पण देत आहेत. तर आता ह्या आहेत 25 वरंडी असतील बहुतेक, आता गाडीत किती बसल्यात माहीत नाही. टोटल आम्ही 50 वरंडीची ऑर्डर दिली होती आणि अजून बऱ्याच आपल्याला बरेच गवत येणार आहे. तर ते आता नाही, 2-4 दिवसांनी जसं जसं ते काढतील तसं तसं आम्ही आणतोय. माझं आतमध्ये पाणी पण आलंय तर ते भरायचंय. इथे गाडी आली म्हणून म्हटलं थोडंसं तुम्हाला दाखवावं करून. पण पडलंय आता जरा, पण थंडी आहेच, थोडं थोडं ऊन पण आले. मशीन पण लावली आहे कपड्यांची एक साईडनं, कारण हाताने कपडे धुवायला होत नाही म्हणून मशीन. नाही तर थोडे थोडे कपडे असते की ते हाताने वगैरे धुवून टाकते मी. मधलं पाणी असं सोडून न देता असं बादलीमध्ये आम्ही ठेवून देतो, म्हणजे असं झाडांच्या मुदाशी टाकता येतं. तर आता इथे वांग्यांच्या झाडांना मी टाकून दिली. 2-2 भांडी टाकली तरी खूप झाली. इकडे मी चिकन शिजवते. सुयोग इथे काम करतायत, मी किचनच्या विंडोमधून दाखवते. सगळे गवत जे होतं ना ते इकडे त्यांनी रचलंय, म्हणजे अजून आम्हाला रचायचं आहे प्रॉपर माचावरती, पण ते रस्त्यात होतं वाटेवर म्हणून इथे साईडला ठेवले. 37 आणि वारा बघा मस्त सुटले. हे टोटल 3000चं गवत आहे, म्हणजे एक वरंड आहे ती 60 रुपये ना, टोटल 3000चं 50 वरंडी. दरवेळेला आम्हीच काढतो, पण ह्या वेळेला जरा भरपूर कामं आहेत त्यामुळे दुसऱ्यांना सांगितलं काढायला. स्वतः मशीन मारून काढलं किंवा दुसऱ्यांना सांगितलं तरी सेमच होतं, तेवढंच होतं, कारण आपली स्वतःची पण मजुरी असते पकडायची आणि टाईम वेस्ट होतो. तर त्यापेक्षा म्हटलं दुसऱ्याला सांगूया आपण. अजून येतील, अजून 50-60 तरी लागतील, जास्तच लागतील. तर 50 अजून घेणार आहोत आम्ही आणि बाकीच्या मग थोडं थोडं करून सुयोग इकडचं तिकडचं गवत काढतील. वजन आहे बरीच, बरोबर आहे ना, पण बांधलेली वरंडी एवढी मोठी आपण काढतो तशीच आहे ना की कमी आहे? थोडीफार 19-20 असतेच, विकत घेतो ती आपण, आणि आपण स्वतः काढतो ती जरा जास्त आपण भरतो. मामीला आणायला आता वाजले 12:30 आणि सर्व गवत रचून सुद्धा झालंय. रचून म्हणजे इथे लावून झालंय सध्याला तरी. हा खाली बघ धावत. काय ग ओ माऊ, अय माऊ, एवढं सगळं त्यांनी एकट्यानेच ठेवलंय. माझी काय हेल्प होऊ शकत नाही ह्या कामामध्ये तरी, कारण एक वरण एवढी वजन असते ना
तर त्याला ते काय मी उचलू शकत नाही. जर माच वगैरे काय करायचं असेल तर तेव्हा थोडीफार माझी हेल्प होते, नाहीतर ह्या सगळ्या गोष्टींना त्यांना एकट्यानंच करायला लागतात. म्हणून यावेळेला ना आम्ही मशीन करून स्वतः गवत वगैरे काढत नाही आहे. नाहीतर गेल्या वर्षीपर्यंत आम्ही मशीन फक्त लावायचो, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असाल. आणि आम्ही पाठवून गवत सगळं कवळायचो, बांधायला एखादा माणूस ठेवायचो. म्हणजे असं सगळं काम करायचं. म्हणजे जी मजुरी लागते ना, त्यात आम्ही दोघं घरातल्या घरातच करायचो. म्हणजे मजुरी द्यायला लागत नाही. पण त्यामध्ये ना खूप वेळ पण जातो आणि कसं खोदकाम वगैरे सगळं एकटं सुयोगनाच करावं लागतं. त्यामुळे ह्यावेळी मी त्यांना बोलले की नको, गवत काढतात त्यांना सांगूया आपण. थोडेफार तरी म्हणजे 100 वरांडी तरी आपण विकतच घेऊया. बाकी सगळे आपण नंतर हळूहळू करून दिवसाला 1-1, 2-2 आपल्या 1-1 म्हणजे असं वरांडी काढूया. तर ते बरं पडेल. कारण एकाच माणसाला एवढं सगळं काम करायला लावणं म्हणजे म्हणजे करायला लागतं त्यांना, पण तो त्रास पण होतो पुढे. म्हणून म्हटलं की राहू दे. आणि काही नाही, तेवढंच हे होतं म्हणजे आपण स्वतः करणार, मशीन मारून काढणार, त्याला पण तितकाच खर्च येतो आणि असं विकत घ्यायला पण तेवढाच खर्च येतो. फक्त वरंडीची साईजमध्ये थोडा 19-20 फरक असतो. पण ठीक आहे, एवढं दमत राहण्यापेक्षा हे आपलं ठीक आहे. आणि आजकाल सगळी लोकं तसेच करतात. गवत सगळी विकतच घेतात आणि एक वरंड ₹60. आता सध्याचा रेट तरी, नंतरला तर 70 का 80 काय 100 काय विचारू नका. घाबरली. नंतर होईल बरोबर. मामी वन डे पिकनिकसाठी आलेली दुपारी 12:30, ते आता किती 9:30 झालेत आणि आता निघाले घरी. घरी म्हणजे आम्ही खालच्या घरी. होय. आलं तेव्हा आणि गेलं तेव्हा, कारण आपल्याला दिवस पुरत नाही ना गप्पा मारण्यात. त्यामुळे व्हिडिओ काय काढत बसली नाही, म्हटलं गप्पा मारूया पहिलं. थंडी आहे बाहेर. बाहेर म्हणजे घरात पण आहेच. हा तिथे गेट ओपन करायला लागेल. दोन तर झालंय, भांडी घासून घेते. थंडी पण भरपूर आहे, पाण्यात हात घालूसा वाटत नाही, पण रात्रीची भांडी ठेवायला मला आवडत नाही, तर मी भांडी घासून घेते. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर कालचा ब्लॉग मी आज कंटिन्यू करते. काल व्हिडिओ जास्त काही बनवायला मिळाला नाही, कारण तुम्हाला माहिती आहे मामी वगैरे आली होती, तर तिच्याशी बोलण्यातच आमचा टाईम गेला. त्यामुळे व्हिडिओ असं काही बनवत बसली नाही. तर आता सकाळीच वांगी काढतोय, कारण काल एक काकी आल्या होत्या परशेटे, पैसे वगैरे देऊन गेले आणि त्यांना अर्धा किलो वांगी होईल. तर वांगी काढली आहेत, आता वजन करायची. तर इकडे वजन करून आम्ही असं वांगी वगैरे देतो. आणि हा वजन काटा आहे ना, तो सेलवर पण आहे आणि असा डायरेक्ट प्लगवर पण आहे. म्हणजे इकडे असं पिन लावलं की वजन काटा आपण यूज करू शकतो. आणि आपले एक सबस्क्रायबर आहेत, ते या वजन काट्याची ना किंमत विचारत होते. तर एका व्हिडिओमध्ये मी त्यांना सांगितली किंमत, पुन्हा कमेंट केली होती की किंमत काय. तर कसं आहे ना, वजन काटा हा आम्ही ऑनलाईनच मागवला आहे आणि जसं आपण घेऊ तसं 300 पासून वजन काटा हे स्टार्ट आहे. तर आमचा पण जवळजवळ 350-300चाच आहे ना आपला, तेवढ्याचाच आहे. 500 वाले पण होते, अजून जास्तवाले पण होते, पण आम्हाला कसं भाजी पुरतं आणि काजूच्या सीझनमध्ये काजू वगैरे वेट करायला बरा पडेल. म्हणजे 10 किलोपर्यंत त्याच्यावरती वेट आपलं ॲडजस्ट होणार आहे. त्यामुळे आम्ही असा छोटासाच घेतला आणि कसं ठेवायला पण बरा. नाही तर मोठे मोठे जास्त घेतले तर ते जागा आपल्याकडे खूप शॉर्ट आहे. त्यामुळे सध्या तरी भाजीसाठी वगैरे असं छोटा छान वाटतो, म्हणजे बरा वाटतो घेतलेला आणि कमी किमतीत पण मिळाला. तर आणि मेन म्हणजे दोन्ही ह्याच्यावर आहे, सेलवर पण आहे आणि डायरेक्ट आपण प्लगवरती पण करू शकतो. सुयोग चाललेत आता डेअरीमध्ये. जाता जाता सर्व काम करतात ते, भाजी वगैरे द्यायचं पण. कळलं? नाही, काल दिलात ना. हा माझं नाही. आत्ताशे 8च वाजलेत सकाळचे आणि पाणी यायला जरा वेळ आहे.
8:30 कधी 8:15 असं येतं, टाईम नसतो पाण्याचा. तोपर्यंत जरा आपल्या बागेत फिरूया. मागे गवत आहे, काय काय उगवून आलंय ते बघूया. कलिंगड पण आलेत आता, कोंबडी आहे तर परत पोचेल. कलिंगड आलेत म्हणजे कलिंगडच्या बिया रुजून आलेत. हे बघा, नारळाच्या झाडामध्ये आम्ही टाकल्या होत्या 2-2 बिया, तर त्या दोन्ही पण रुजून आले. इकडे पण आहे आणि तिकडे. मध्ये मध्ये काय असं गवत वाढलेलं असतं ते काढून टाकायचं. इथे पण टाकल्या होत्या तर इथे पण आलेत दुसऱ्या नारळीमध्ये. हे बघा, इथे एकच आले, पण एक येईल. जरा उशीर पण होतो कधी कधी यायला. चिकू मध्ये टाकल्या होत्या तर त्याच्यामध्ये अजून तरी आली नाहीये. त्या तिसऱ्या नारळीमध्ये टाकल्या होत्या तर त्याच्यात एक साईडला दोन्ही बिया रुजून आलेत आणि ह्या साईडला नाही आलेत अजून. तर त्या येतील जसं जसं त्याच्यामध्ये पाणी जाईल तसं. आणि इकडे ना तिसरा अननस लावलंय. वांगी अजून आहेत काढण्यासारखी, तर आता थोड्या वेळाने सुयोग येतील तर काढून घेऊ आणि भाजी बघूया आपण. इकडे अजून आलं नाही त्यामुळे ना हे ते एक्स्ट्रा पाणी घालायला लागेल आता आपल्याला. इथे काय होतं, पडवळ, इथे दोडका, तिकडे कारली, तिकडे आहे दुधी. त्या पण बिया अजून तरी आल्या नाहीत, बघूया. चवळीच्या शेंगा टाकलेल्या, चवळी टाकलेली तर त्या सगळ्या रुजून आल्यात. तिथे भोपळा पण आलाय आणि तिकडे गावठी पडवळ टाकलं होतं ते काय अजून आलं नाही रुजून. हे बघा, लाल माठ. तिकडे ना थोडीफार हिरवा माट्याने तो घट्ट झालाय तर तो आता फोडावा लागेल मध्ये मध्ये. हे बघा, अशी जर घट्ट झाली ना तर ती असं मध्ये मध्ये फोडायची, त्याची कतली होते. म्हणजे आमटीत डाळीत आपण टाकू शकतो. कारण जास्त घट्ट झाली ना तर ती पानं अशी मोठी मोठी होणार नाहीत. जशी बघा तिकडे झाली आहेत ना मोठी, तशी नाही होणार. ते माझ्या हातातून बियाणं जरा एका ठिकाणी जरा जास्त पडलंय, पण ठीक आहे, तिकडे पण येते. आणि हा मुळा तो पण आता व्यवस्थित असा वरती यायला लागलाय. आणि इकडे होतं पालक. पुढे जाऊन दाखवते. रोज सकाळचं उठल्यावरती घरातली थोडीफार कामं आवरली की मी जरा इकडे असं परसबागेत येते, काय रुजून आलंय काय बघायला. ते बघा, मगाशी दाखवलं ना लांबून, चवळी बियाणं टाकलेलं आपण ते. आणि इथे भोपळ्याच्या 3च बिया होत्या तर 2 तर रुजून आलेत, पण जरा लेट आल्या. म्हणजे ही पहिली आली, त्याच्यानंतर 2 दिवसांनी ही आली, तर तिसरी पण येईल, बघू. इकडे सगळ्या सुकलेल्या शेणी ठेवल्या आहेत थोड्याफार सुकायला आणि तिकडे थापलेले आहेत. इकडे आम्ही टाकलं होतं गावठी पडवळ, ते आता बघूया. वेळ का होतोय त्याला माहित नाही, गावठी बियाणं असेल बहुतेक म्हणून. मुगाचं जे आपण केलं होतं ना ते थोडं ते फेल गेलं आमचं, माहीत नाही काय. म्हणजे आम्हाला एकाने दिलं होतं ते भुईमूग, तर ते चांगले होते की नाही होते ते आम्हाला काही माहिती नव्हतं. तर आम्ही आपलं पेरलं शेंगदाणे, पण ते नाही आले बरोबर. आणि नाचणी म्हणाल तर नाचणी थोडीफार मिळाली आणि बाकीची सगळी ना थोडीफार मिळाली, म्हणजे आम्ही काढली नाही. थोडी थोडी होती ती काय नंतर ना पाव किलो पण नसेल मला वाटतं भेटली. तर ती काय आम्ही आता मग उराणच घातली, काय पाव किलोचं काय आता करणार एवढं. आणि बाकी सगळी पावसामुळे खराब झाली, कारण पाऊस खूप उशिरापर्यंत होता, त्यामुळे नाचणीचं नुकसान झालं. ठीक आहे, नेक्स्ट टाईम आपण पुन्हा पेरू. एक असं एक्सपिरियन्स हवा आपल्याला म्हणून
आम्ही थोडंफार असं करून बघितलं होतं, म्हणजे सगळंच थोडं थोडं क्वांटिटीमध्ये केलं होतं. जसं की नाचणी, ते पण आम्हाला पवार काकीने दिलेली दाळ, ते म्हणजे नाचणीचं रोप, डाळ त्याला नाही म्हणत, भाताच्या याला डाळ म्हणतात. तर नाचणीचं रोपं दिली होती पवार काकीने. त्यांची माहीत नाही झाली की नाही, ती त्यांची झाली असेल कारण ते काय दरवर्षी करतात. आम्ही फर्स्ट टाईम केलं होतं. तर ते पण थोड्या क्वांटिटीमध्ये केलं होतं. हळद पण थोड्या क्वांटिटीमध्ये केली आणि भुईमुगसुद्धा. म्हणजे ह्या गोष्टी आम्ही पहिल्यांदाच करतोय, त्यामुळे थोडं थोडंच केलं. कारण जास्त करून नुकसान होण्यापेक्षा ते थोडंसं करून नुकसान झालेलं परवडतं. आणि मेन म्हणजे पाणी वगैरे काही शिपायचं नव्हतं, पावसाळी होतं सगळं, त्यामुळे काय एवढं असं वाटत नाही आहे. पण त्याच्यातून काहीतरी शिकण्यासारखं मिळालं आम्हाला. आणि बाकी भाजी वगैरे आमची ती तर ते फेल वगैरे कधी जात नाही. ते आम्ही फर्स्ट टाईम केली तेव्हा पण आम्हाला व्यवस्थित ग्रोथ झाला त्याच्यामध्ये. आणि आता आमची चौथ्यांदा वगैरे असेल आम्ही पालाभाजी वगैरे करतो. आणि फळभाज्या म्हणाल तर त्या पावसाळी लावल्या होत्या आणि आत्ता हिवाळी, तर त्या पण व्यवस्थित होतात. बघूया, म्हणजे हिवाळ्यातली अजून काय नुकती बियाणंच रुजून आली आहेत. पुढे पुढे बघू, जसं जसं होईल तसं तसं तुम्ही काय व्हिडिओमध्ये बघालच. तर इकडे बघा सगळी ना माती माती, थोडं 1-2 पाण्यात धुतलेत आणि थोडा वेळ जरा पाण्यात ठेवते, कारण पाणी बघा सगळं माती मातीसारखं येते. त्यानंतर ह्या उकडणार तुळशी जवळ करतायत, म्हणजे पाणी टाकलं तर व्यवस्थित त्यामध्ये राहील. ते बघा अशी अळी केली. आता सगळ्यात तिकडच्या तर सगळ्या वांग्यांना वेगवेगळीच करणार आहे अशी. अच्छा, छोट्याशा वेळाने होतं ना पटापट. ते खुरपणीसाठी आहे. छोटं छोटं वाढलेलं गवत वगैरे आपण असं खुरपू शकतो ना. योग काम करतायत, तर मी आता माझं काम करायला जाते. माझं जेवण बाकी आहे आज. तर इथे मी भरली वांगी बनवते. त्यासाठी ना आपल्याकडे लांब लांब वांगी आहेत पातळ सालीच्या. तर अख्खी न घेता मी एका वांग्याचे 2 भाग केले आणि त्याला असं मध्ये चीर दिले. ह्यामध्ये जो भरायचा मसाला आहे ना, तो इथे मी रेडी केला आहे. त्यामध्ये मी टाकलं आहे आपलं गोडं वाटण, कांदा खोबऱ्याचं, कांदा आणि सुकं खोबरं, त्यात आलं लसूण पण टाकले. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, घरगुती मालवणी मसाला टाकला आहे, हळद टाकले, धणा पावडर, गरम मसाला, टॉमॅटो, कांदा बारीक चिरून, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट, थोडंसं चवीप्रमाणे मीठ, असं सर्व करून घेतलं. आता हे सगळं मी मिक्स करणार, म्हणजे प्रॉपर असा मसाला रेडी करणार. गरज लागली तरच त्यामध्ये तिखट आणि मीठ ॲड करेन. ते मी सगळी वांगी तेलामध्ये टाकून घेतली आणि वाटणाला थोडंसं जे पाणी लागलं होतं ते त्यामध्ये ॲड केलं आहे. आता ह्यावरती असं झाकण ठेवणार. वांगी शिजायला पाहिजे म्हणजे थोडं वरती पाणी टाकणार आणि मीडियम ते स्लो आचेवरती वांगी चांगली शिजू देणार. इथे बनवते मी पिठलं, झुणका पण बोलतो आपण याला. सगळं जेवण बनवून झालं आणि आता शेवटची भाकरी. झालं की नाही? झालं की नाही? हा, आतमध्ये जमत नाही ना करायला, अडचण होते ना. तरी एवढ्या करून झाल्यात त्यांच्या आळी. दोनच वाटतं बाकी, 2-3. आतमध्ये कसं ते रोपं एकमेकात हे झाली आहेत ना, म्हणजे ग्रोथ झालाय चांगला, तर अडकली आहेत. त्यामुळे आतमध्ये बसून ना असं प्रॉपर त्यांना अळी करता येत नाहीये. तर बाकी इथे सगळी झाली करून. आता कसं पाणी टाकलं की त्यात साठून तरी राहील. व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही बघितलंच की आम्ही गायींसाठी गवत मागवलं होतं आणि ते बाहेरच ठेवलंय. आता ना पावसाचं चिन्ह दिसतंय, पाऊस कधी पण पडू शकतो, त्यामुळे ना गवत आता आम्ही रचतोय माचावरती आणि शेडच्या आतमध्ये. तर हा व्लॉग कंटिन्यू करते मी, कारण की जेव्हा गवत आणलं ना त्याच्या दोन दिवसानंतर हा व्लॉग मी कंटिन्यू करते. म्हटलं एकाच व्लॉगमध्ये होऊन जाऊ दे.
गवत रचतो कसं ते आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. थोडंफार आता दाखवतो नवीन जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी. आणि माऊ आमची इकडे चालू आहे तिचा माऊ माऊ. माऊचा फ्रेंड आलाय, मोका आलाय. कोण आलाय माऊ? मळब झाली अगदी सकाळपासून. शेणी वगैरे घालून घेतलंय मी. पत चुकतील काय माहिती नाही, कारण की ऊन अजिबात नाहीये, मळब आहे, गरम होतंय. माच म्हटलं दरवेळेला करावंच लागतो. कारण कसं आहे, गवत नंतर काढताना वगैरे ना ते इकडचं तिकडे असं होऊनच जातं. तर असं खाली लावले चिरा आणि वरती आम्ही असं हे लावणार आहे, बांबू लावणार, आडवे उभे असे. त्यावरती मग एक एक करून गवत रचणार. लावल्यामुळे ना असं बिना चप्पलचं पण चालायला बरं वाटतं आणि माती वगैरे आतमध्ये येत नाही. हा बघा माऊचा फ्रेंड. काय रे? गेली ती आतमध्ये. तुझं काय आहे? तो खायला प्यायला इकडेच असतो. सुयोग बसलेत. बरं वाटतं ना आता असं बसायला, खुर्ची टाकून. इथे जर वरती छत करणार आहे, वेळ नाही मिळतो म्हणून, बाकी काय नाही. लवकर लवकर कामं होत नाही. हा, एक करायला घेतलं की दुसरं काम राहून जातं, म्हणून आम्हाला जरा वेळ नाही मिळत. सगळ्या गोष्टी आमच्या हळूहळू होतात, पण होणार. हा, त्याच्यानंतर असं खाली बसायला मस्त वाटतील ना. तर चला चहा पिऊया ना. हा बोका आहे ना, कोणाचा तरी पाळीवच आहे, पण तो ना असा बाहेरच असतो जास्त. इथेच असतो आमच्या इथे. मी त्याला असं दूध भात वगैरे देते खायला, तर खातो आणि परत जातो. जायचं पण इकडे तिकडेच, म्हणजे इथे आमच्याच आवारात फिरत असतो सगळीकडे. आता शांत बसलाय तो, पण माऊ इतकी आमची आगाव आहे ना की बसू नाही देणार त्याला. खाऊ पण देत नाही कधी कधी. चॅप्टर आहे माऊ. बोक्याला दूध दिलंय पियाला. आणि ही बघा महाराणी आमची कशी बघती. त्याला मी घरात देत नाही का, कारण ही पिऊ देत नाही म्हणून असं बाहेर दिलंय. सुयोग इकडे गवत आतमध्ये घेत आहेत एक एक करून. तोपर्यंत मी हा एक वाफा खोदून काढलाय, कारण पालाभाजीचं बियाणं आपल्याला अजून पेरायचं आहे. तर लाल माठ इथे पेरते मी आता. थोडा असा सरळ करून घेते एक लेवल, त्यानंतर शेणखत टाकणार, मग पेरणार. इथे आमचं अर्ध गवत रचून झालंय, आणि अर्ध म्हणजे बऱ्यापैकी तर रचायचं आहेच अजून. तोपर्यंत थोडीफार मी त्यांना हेल्प केली, काठी वगैरे पकडायला, आणि माझी थोडी त्यांना हेल्प करायला सांगितले. शेणखत टाकायला तर त्यांनी इथे टाकलंय. मी सगळं खोदून घेतलं आधी, आणि आता शेणखत मिक्स करते मातीमध्ये. त्यानंतर हा संपूर्ण वाफा मला लाल माठाचा भाजीने पेरायचा आहे. इकडे हा वाफा पूर्ण प्रज्ञानच केलाय. पूर्ण प्रज्ञाची मेहनत आहे या वाफ्याला. बघूया आता तुझी मेहनत किती आहे तरी. तर अगदी हा ते अगं खोदण्यापासून अगदी ते सगळं तूच केलंयस ना, म्हणून म्हटलं. छोटा वाफा आहे ना, म्हणून. अशा प्रकारे आम्ही एक एक गवत आता सगळं रचवून घेणार आहोत. अर्ध गवत रचवलंय, तुम्हाला दाखवलं. आणि व्हिडिओ पण आता जास्त मोठा होईल, कारण 2 दिवसा अगोदरपासून मी चालू केला आहे, तो आतापर्यंतचा आहे. कारण हे मला दाखवायचं होतं रचवताना वगैरे, की बाहेर लावल्यानंतर आम्ही आतमध्ये शेडमध्ये कसं रचवतो. आता हे पूर्ण रचून झालं की मग पाऊस आला तरी काही टेन्शन नाही. तर चला मग व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.